सर्दी खोकल्याने हैराण आहात? हे घरगुती उपाय नक्की ट्राय करा. हवामान बदललं की आपल्यापैकी अनेकांना सर्दी, शिंका आणि ॲलर्जीचा त्रास सुरू होतो. कधी डोकं दुखतं तर कधी नाक गच्च होतं. जरी हे आजार गंभीर नसले तरी आपली चिडचिड मात्र नक्कीच करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरच्या घरी छोट्या छोट्या गोष्टी करून आपण यातून कसं बाहेर पडू शकतो. नंबर 1, घराची स्वच्छता. हो, धुळीपासून लांब राहा. सगळ्यात आधी आपलं घर आरशासारखं स्वच्छ ठेवा. ॲलर्जी होण्याचं मुख्य कारण म्हणजे धुलीकण. शक्य असल्यास घरात एअर फिल्टर वापरणे चांगले. यामुळे हवेतले बारीक कण निघून जातील आणि तुम्हाला मोकळा श्वास घेता येईल. नंबर 2, वाफ घेणे. हा सर्वात बेस्ट उपाय आहे. नाक गच्च झालं असेल किंवा श्वास घ्यायला त्रास होत असेल तर गरम पाण्याची वाफ घ्या. वाफ घेतल्याने नाकाचे मार्ग मोकळे होतात. यालाच आपण स्टीमिंग म्हणतो. फक्त वाफ घेताना अंगावर जाड चादर घ्यायला विसरू नका. नंबर 3, गरम मिठाच्या पाण्याच्या गुळण्या. घसा खवखवत असेल तर जास्त विचार करू नका. कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाका आणि दिवसातून 2 ते 3 वेळा गुळण्या म्हणजेच गार्गलिंग करा. तसंच गरमागरम सूप प्या. यामुळे घशाला आराम मिळतो आणि शरीरातही ताकद टिकून राहते. नंबर 4, आलं आणि मधाचा चहा. सर्दीवर आल्याचा चहा म्हणजे अमृतच. चहामध्ये थोडं जास्त आलं किसून टाका आणि पिताना त्यात एक गरम चमचा मध मिक्स करा. आल्यामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म असतात जे सर्दीला पळवून लावण्यास मदत करतात. तर मित्रांनो, हे सोपे उपाय नक्की करून पहा. पण एक लक्षात ठेवा, हे उपाय म्हणजे तात्पुरता आराम आहेत. जर तुमचा त्रास जास्त असेल किंवा ताप कमी होत नसेल तर घरगुती उपाय न करता डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि हो, अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, सुरक्षित राहा. पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला एखाद्या विशिष्ट विषयावर हेल्थ विषयावर कोणतीही माहिती हवी असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हॅपी हेल्थ मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.